सबस्क्राईब करा इनक्रेडिबल मेमरीज चॅनलला आणि बरोबरच बेल नोटिफिकेशन आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळतील। नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं इनक्रेडिबल मेमरीज चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये। सध्या मी फिरतो आहे सोलापूरमध्ये आणि आता मी पोचलो आहे सोलापूरमधल्या भुईकोट किल्ल्यामध्ये। कसा आहे हा किल्ला, काय इतिहास आहे त्याचा आणि सध्या हा किल्ला कशा स्थितीमध्ये आहे, इथलं प्रवेश शुल्क काय आहे, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया। सोलापूर शहराला मराठी, कन्नड आणि तेलुगू या 3 भाषांचा संगम लाभलेला आहे। या व्हिडिओमध्ये आपण सोलापूरमधल्या अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणाला भेट देणार आहोत, तो म्हणजे सोलापूरचा भुईकोट किल्ला। मित्रांनो, आता आपण सोलापूर किल्ल्याच्या जवळ पोहोचलेलो आहोत। हे समोर दिसतंय ते आहे किल्ल्याचं प्रवेशद्वार। किल्ल्यामध्ये प्रवेश करण्यासाठी 25 रुपयाची प्रवेश फी आपल्याला द्यावी लागते। ही आहे इकडची तिकीट खिडकी। किल्ल्यामध्ये प्रवेश करण्यासाठी तुमच्याकडे अधिकृत फोटो आयडी उपलब्ध असणं गरजेचं आहे। आधार कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स, पॅन कार्ड किंवा तत्सम फोटो आयडी दाखवून तुम्ही किल्ल्यामध्ये प्रवेश करू शकता। अधिकृत फोटो आयडी पाहिल्यानंतर तुमच्या मोबाईल क्रमांकावरती एक OTP पाठवला जातो। OTP व्हेरिफिकेशन सक्सेसफुल झाल्यानंतर तुम्ही किल्ल्यामध्ये प्रवेश करू शकता। आधारने हे लिंक आहे, पेमेंट प्रोसिजर नाही, स्कॅन अँड पे तिकडे लिंक जाते, तिकडे आधारची माहिती भरायची, शेवटचे 4 डिजिट टाकायचे आणि मग पुन्हा UPI पेमेंटवर यायचं। सोलापूर हे शहर रस्ता आणि रेल्वे मार्गाने इतर भागाशी जोडलेले आहे। सोलापूर रेल्वे आणि बस स्थानकातून रिक्षाने किल्ल्याच्या प्रवेशद्वारापर्यंत जाता येते। सोलापूर शहरामध्ये राहण्यासाठी बरीच ठिकाणं उपलब्ध आहेत। या किल्ल्यामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय उपलब्ध नाही आहे, त्यामुळे पाणी सोबत ठेवावे। किल्ल्याच्या बाहेरच अनेक छोटी मोठी हॉटेल्स आहेत, जिथे जेवणाची व्यवस्था होऊ शकते। प्रवेशद्वारावरती सिक्युरिटी गार्डला आपलं तिकीट दाखवावं लागतं। सोलापूरच्या भुईकोट किल्ल्याबद्दल माहिती देणारा हा माहिती फलक। हा किल्ला कोणी बांधला, कोणाच्या सत्तेत होता, ही सर्व माहिती आपल्याला या फलकावरती पाहायला मिळते। जसजसं किल्ल्यामध्ये पुढे आपण जाऊ तसतशी ही माहिती मी तुम्हाला देणार आहे। या किल्ल्यामधल्या सर्व भागांची इत्थंभूत माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणूनच हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे पहा आणि यामधला कोणताही भाग तुम्ही स्किप करू नका। किल्ल्यातल्या बागेतील फुले तोडणे, झाडांवर चढणे, किल्ल्यातल्या लॉनवरती खेळणे, इतरत्र कचरा फेकणे या सर्व गोष्टींना मनाई आहे। यांच्यापैकी एकही गोष्ट केली तर तुम्हाला दंड होऊ शकतो आणि किल्ल्याचं जर काही मोठं नुकसान झालं तर तुम्हाला जेलही होऊ शकते। हा किल्ला पुरातत्व खात्याच्या अखत्यारीत येतो आणि इथे प्रवेश करण्यासाठी तुम्ही तुमचं फोटो आयडी दिलेला आहे, त्यामुळे किल्ल्याचं काही नुकसान झालं आणि तुम्ही जर पळून गेलात तर तुम्हाला ट्रॅक करणं अतिशय सोपं आहे। त्यामुळे किल्ल्यामध्ये या गोष्टी करू नका आणि हा आपला ऐतिहासिक ठेवा आहे आणि त्याचे रक्षण करणे ही आपलीच जबाबदारी आहे। या दृष्टिकोनातून या किल्ल्याचा आनंद घ्या। या किल्ल्यातल्या या मधल्या मोकळ्या जागेमध्ये मोठं उद्यान तयार करण्यात आलेलं आहे। अनेक दुर्मिळ झाडं आपल्याला इथे पाहायला मिळतात। तसंच वड, पिंपळ असे मोठमोठे जुने वृक्षसुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळतात। सोलापूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या या भुईकोट किल्ल्यात पश्चिम प्रवेशद्वारातून प्रवेश करता येतो। ही किल्ल्याची तटबंदी तोडून केलेली व्यवस्था आहे। मुख्य प्रवेशद्वार हे सध्याच्या सावरकर मैदानाच्या बाजूने आहे। किल्ल्यात मुख्य दरवाजाने प्रवेश करताना जुनी मोठी जाड साखळी आणि विरगळ आपल्याला दिसते। किल्ल्याला 3 बाजूंनी खंदकाने वेढलेले आहे। किल्ल्याला दुहेरी तटबंदी केलेली आहे। खंदकाच्या आत असलेल्या या दुहेरी तटबंदीमुळे सोलापूरचा हा किल्ला अभेद्य आणि बलदंड आहे। आता आपण आलेलो आहोत गडाच्या 3ऱ्या प्रवेशद्वाराजवळ।
याला महाकाल दरवाजा म्हणून सुद्धा संबोधलं जातं. खंदकावर बांधलेल्या आधुनिक पुलावरून आपण मुख्य प्रवेशद्वारापाशी पोहोचतो. किल्ल्यात प्रवेश करण्यापूर्वी पूल पार केल्यानंतर डाव्या बाजूला झाडाझुडपात लपलेली नागरबावडी आहे. किल्ल्याच्या तिसऱ्या प्रवेशद्वारापाशी लागूनच महाकाय नावाने ओळखला जाणारा बुरुज आहे. बुरुजाच्या बांधकामाच्या वेळी हा बुरुज सतत ढासळत असल्याने बुरुज बांधताना मुंजा मुलाचा बळी देण्यात आला असे सांगतात. तसेच मुंजा मुलाच्या घराण्याला म्हणजेच जोशी घराण्याला तत्कालीन शासनाने 15 रुपये वर्षासन चालू केले. या बुरुजामध्येच मुंजोबाचे म्हणजेच महाकालेश्वराचे आणि शनीश्वराचे मंदिर आहे. येथे महाकालेश्वराचा उत्सव जोशी कुटुंबीय चैत्र शुद्ध प्रतिपदेला आणि नृसिंह जयंतीला साजरा करतात. या मंदिराच्या शेजारीच एक गजशिल्प आणि द्वारपालाचे शिल्प ठेवलेले आहे. याच प्रवेशद्वाराच्या वर फारसी लिपीतील शिलालेख आहे. या शिलालेखामध्ये राजा आदिलशहा पहिला आणि त्याचा अधिकारी जाबिद खान याने मशीद, बाजारपेठ, बाग, हौद इत्यादी निर्माण केल्याचा उल्लेख आहे. या शिलालेखामध्ये सोलापूरचा उल्लेख संदलपूर असा केलेला आहे. तिसऱ्या दरवाजाच्या आतमध्ये पहारेकरांच्या खोलीमध्ये एक विरगळ आहे. विरगळीच्या बाजूला शिलालेख आहे. त्यामध्ये किल्ल्यातील विहिरीच्या निर्मितीचा उल्लेख केलेला आहे. या दरवाजाच्या वरच्या बाजूस विटांनी बांधलेली वास्तू आहे. भुईकोट किल्ला सोलापूर हा सोलापुरातील एक किल्ला आणि महत्त्वाचे पर्यटन स्थळ आहे. मध्यकालीन इतिहासात सोलापूरच्या किल्ल्याला महत्त्वाचे स्थान होते. 14व्या शतकात बहामनींच्या राजवटीत हा किल्ला बांधला गेला. इतिहासकारांच्या मते औरंगजेबाने या किल्ल्यावर बराच काळ घालवला. पेशव्यांच्या स्वाधीन झाल्यानंतर दुसरा बाजीरावही इथे राहिला होता. बहामनी सुलतानाने किल्ल्यात एक मंदिर बांधले होते. हे मंदिरही प्राचीन काळापासून प्रसिद्ध आहे. मुंबई हैदराबाद हा महामार्ग सोलापूर शहरातून जातो. या महामार्गावरच सोलापूर शहरात भुईकोट प्रकारचा किल्ला आहे. हा किल्ला सोलापूरचा भुईकोट किल्ला म्हणून ओळखला जातो. भारत सरकारने या किल्ल्याला दिनांक 4 डिसेंबर 1930 मध्ये महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. मध्यकालीन इतिहासामध्ये सोलापूरच्या किल्ल्याला महत्त्वाचे स्थान प्राप्त झाले. बहामनींच्या राज्याची शकले उडाल्यानंतर त्यातून 5 शाह्या निर्माण झाल्या. या 5 शाह्यांनी आपली वेगळी चूल मांडली. या 5ही राजवटीच्या मध्यवर्ती ठिकाणी सोलापूरचे भौगोलिक स्थान होते. त्यामुळे सोलापूरचे महत्त्व वाढले. 12व्या शतकात बांधलेला हा भुईकोट किल्ला सिद्धेश्वर तलावाच्या काठावर वसलेला आहे. इतिहासप्रेमी अभ्यासकांनी आणि हौशी पर्यटकांनी आवर्जून भेट द्यावी असा हा किल्ला आहे. दुसरे बाजीराव पेशवे सातारचे छत्रपती प्रतापसिंह भोसले 1818 मध्ये 1 महिना इथे राहिलेले होते. माहितीनुसार सोलापूरचा किल्ला हा श्रीकांत यांनी 1719 साली आपल्या प्रजेसाठी बांधला होता. काहींच्या मते हिंदू राजांच्या काळात बांधलेल्या या किल्ल्याभोवती महमूद गावान याने दुसरी तटबंदी बाहेरून बांधून किल्ला अभेद्य केला. पहिल्या दरवाजाच्या पुढे दुसरा दरवाजा आहे. दोन्ही दरवाजांमध्ये युद्ध मैदानासारखी मोठी जागा आहे. दुसरा दरवाजा हा शहर दरवाजा या नावाने ओळखला जातो. दरवाजाच्या वरील दोन्ही खिडक्यांमध्ये जाण्यासाठी पायऱ्या आहेत. दरवाजाच्या मधोमध कमानीच्या वर एक पर्शियन शिलालेख आणि त्याच्या बाजूला 2 शरब शिल्प कोरलेली आहेत. या शिलालेखामध्ये विजापूरचा आदिलशहा, राजा सुलतान मोहम्मद, त्यांचे अधिकारी यांचा उल्लेख आढळतो. दुसऱ्या दरवाजाच्या डाव्या बाजूला बुरुजावरती अस्पष्ट असा देवनागरी लिपीमधील शिलालेख नजरेस पडतो. इथे आपल्याला सैनिकांसाठीच्या काही खोल्या आणि घोड्यांच्या पागा पाहायला मिळत आहेत. आणि या खोल्यांच्या बाजूलाच बुरुजावरती जाण्यासाठी मार्ग आहे. या दरवाजातून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला अजून काही ठिकाणी सैनिकांसाठी असलेल्या खोल्या दिसत आहेत. तसंच ही जी मोठी मोठी छिद्र दिसत आहेत त्यामध्ये शत्रूवर चाल करण्यासाठी तोफा ठेवल्या जायच्या. आणि आपण बघू शकतो की बुरुजामध्ये तोफ ठेवण्यासाठी ही मोठी जागा केलेली आहे. शत्रूवर दूर दूरपर्यंत हल्ला चढवता यावा यासाठी ही रचना करण्यात आलेली आहे.
हे आहे गडाचं पहिलं प्रवेशद्वार म्हणजेच हत्ती दरवाजा. ह्याला या गडाचं मुख्य प्रवेशद्वार म्हणून सुद्धा संबोधलं जातं. तसंच या प्रवेशद्वाराला रेवणी प्रवेशद्वार म्हणून सुद्धा नाव आहे. पूर्वी या दरवाजातूनच पर्यटक आत येत असत. इथे एक तिकीट खिडकी होती, पण काही कारणांमुळे इथलं जे तिकीट काउंटर आहे ते दुसऱ्या दरवाजाजवळ स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. हा आहे इथला भरभक्कम असा हा दरवाजा. दरवाजावरती आपल्याला तीक्ष्ण असे लोखंडी खिळे पाहायला मिळतात. तसंच मोठमोठ्या साखळ्या, लोखंडी पट्ट्या यांनी हा दरवाजा भरभक्कम करण्यात आलेला आहे. दरवाजाजवळ अनेक छोटी छोटी छिद्र आपल्याला पाहायला मिळतात. शत्रूबरोबर लढण्यासाठी केलेली योजना आपल्याला या दरवाजावरती पाहायला मिळते. या छिद्रांमधून बंदुका, तोफगोळे, उकळते तेल, दगड या गोष्टींनी शत्रूवर मारा केला जायचा. लाकडी दरवाजांवरील लोखंडी अणकुचीदार खिळे, लोखंडी जाड पट्ट्या आणि साखळ्या अजूनही शाबूत आहेत. दरवाजाच्या वर नगारखाना बांधलेला आहे. नगारखान्याच्या खालून किल्ल्यात प्रवेश केल्यानंतर पहारेकऱ्यांच्या खोल्या नजरेस पडतात. त्याच्या समोरच घोड्यांच्या पागा दिसतात. पहिल्या दरवाजाच्या पुढे दुसरा दरवाजा आहे. दोन्ही दरवाजांमध्ये युद्ध मैदानासारखी मोठी जागा आहे. इतिहासातील अनेक घटनांचा साक्षीदार असलेला सोलापूरचा किल्ला अनेक राजवटीचे आश्रयस्थान होता. या ऐतिहासिक घटनांमध्ये एक गमतीशीर मजाही आहे. ती म्हणजे सोलापूरचा किल्ला हा लग्नामध्ये हुंडा म्हणून दिल्याची नोंद आहे. ही नोंद एकदा नाही तर ती 2 वेळा आहे. अहमदनगर इथे बुऱ्हाण निजामशहा गादीवर होता, तर विजापूर इथे इस्माईल आदिलशहा सत्तेवर होता. त्यांच्यामध्ये सलोख्याचे संबंध प्रस्थापित झालेले होते. हे संबंध दृढ करण्याच्या दृष्टीने एक विवाह संबंध घडवून आणण्यात आला. आदिलशहाच्या कन्येला बुऱ्हाण निजामशहाला देऊन हा लग्न समारंभ धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. हा विवाह सोलापूरच्या किल्ल्यामध्ये झाला. त्यावेळी म्हणजे इसवी सन 1523मध्ये हा किल्ला विजापूरच्या ताब्यात होता. जावयाला हुंडा म्हणून सोलापूरचा किल्ला देण्याचे आदिलशहाने जाहीर केलेले होते, पण विवाहानंतर आदिलशहाने हा किल्ला देण्याचे नाकारले. त्यातून पुढे निजामशहा आणि आदिलशहा यांच्यात युद्धही झाले. या युद्धात जावई निजामशहाचा पराभव झाला. दुसऱ्या वेळी इसवी सन 1552मध्ये अहमदनगरची राजकन्या चांदबीबी अली आदिलशहाला देण्यात आली, तर अली आदिलशहाची बहीण हदिया सुलताना हिचा विवाह मुर्तजा निजामशहाशी करण्यात आला. तेव्हा मात्र कबूल केल्याप्रमाणे निजामशहाने हा किल्ला विजापूरच्या सुलतानाला हुंडा म्हणून दिला. सोलापूरचा हा किल्ला बहमनी, आदिलशाही, निजामशाही आणि नंतर मोगल सत्तेत आला. औरंगजेबाच्या कारकिर्दीत त्याचा बराच काळ या किल्ल्याच्या परिसरात गेला. पुढे हैदराबादच्या निजामाच्या आणि नंतर मराठ्यांच्या ताब्यातही हा किल्ला गेला. या प्रवेशद्वाराच्या बाजूला उत्खननात सापडलेले श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन मंदिर पाहायला मिळते. 14 कोरीव खांब, बाह्य भिंतींवर व्यालशिल्पे, नागशिल्पे, विविध फुलांची शिल्पे आणि कामशिल्पे असलेले हे मल्लिकार्जुन मंदिर आहे. सोलापूरमध्ये श्री सिद्धेश्वर महाराज हे एक महान शिवयोगी होऊन गेले. त्यांनीच हे सुंदरसे मंदिर बांधलेले आहे. स्वतः श्री सिद्धरामेश्वरांनी या मंदिराचे निर्माण कार्य केले आणि इथे एक शिवलिंग स्थापन केले. त्या शिवलिंगाला गायीच्या खुराने स्पर्श केला आणि या मंदिराचे नाव कपिलसिद्ध श्री मल्लिकार्जुन मंदिर असे ठेवले. मंदिराच्या डावीकडे काही अंतरावर एक वास्तू आहे. तिला 32 खांब असल्याने 32 खांबी मस्जिद असे म्हटले जाते. या वास्तूला 32 खांबी मशीद असे म्हटले जाते, ज्याचे कारण म्हणजे अर्थातच इथे असलेले हे 32 खांब. जेव्हा हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला तेव्हा त्यांनी या वास्तूचा वापर दारुगोळा ठेवण्यासाठी केला, म्हणून याला दारुगोळा खाना म्हणून सुद्धा ओळखले जाते.
किल्ल्यावरील सुस्थितीत असणाऱ्या गोष्टी म्हणजे किल्ल्यावरील या 2 ब्रिटिशकालीन तोफा. वास्तूच्या आणि मंदिराच्या तिरक्या दिशेला किल्ल्यातील चौकोनी आकाराचा उंच बुरुज उठून दिसतो. बुरुजावर जाण्यासाठी पायऱ्या असून तोफ ठेवण्यासाठी व्यवस्था केलेली दिसते. शेजारीच चौकोनी दोन्ही बाजूस पायऱ्या असलेल्या गोड्या पाण्याच्या विहिरी आहेत. चौकोनी बुरुजाच्या दिशेने उजवीकडे बुरुजावरून चालत गेल्यास बुरुजावरच एक मोडी लिपीतील शिलालेख दिसतो. इसवी सन 1680चा काळ दर्शवणारा हा शिलालेख इकडची तटबंदी कच्ची होती ती पक्की बांधून काढल्याचे सांगतो. पुढे आपल्याला दर्गो पाटील बुरुज दिसतो. महाकालेश्वर बुरुजाप्रमाणे इथे दर्गो पाटील घराण्यातील बाळंतिणीला आत्मसमर्पण करावे लागले होते. त्यावेळी हा बुरुज बांधून पूर्ण झाला. इथे गुढीपाडव्याला उत्सव साजरा होतो. बुरुजावरच आपल्याला पद्मावती देवीचे मंदिर पाहायला मिळते. दर्गो पाटील बुरुजाच्या पुढेच बाळंतीण विहीर दिसते. ही विहीर लांबट आयताकार आहे आणि त्याच्या कडेला एक हवेशीर सज्जा आहे. बाळंतीण विहिरीकडे जाताना बुरुजाच्या वरील बाजूस एक फारसी लिपीतील शिलालेख दिसतो. यामध्ये सुलतानासाठी सुखकारक नयनरम्य महाल बांधण्याचा उल्लेख आहे. बुरुजावरून सरळ चालत गेल्यावरती एक हवेशीर बाल्कनी असलेला चौक लागतो. या बाल्कनीच्या एका स्तंभावर देवनागरी लिपीतील शके 1466च्या काळातील शिलालेख आहे. हा बुरुज बांधण्यासाठी 2 महिने लागले असा स्पष्ट उल्लेख यात आढळतो. पुढे निशाण बुरुज म्हणजेच हनुमान बुरुज हा टेहाणीच्या दृष्टीने महत्त्वाचा किल्ल्यातील सर्वात उंच बुरुज आपल्याला दिसतो. नावाप्रमाणेच हा भुईकोट म्हणजेच जमिनीवरील एक किल्ला आहे. अंदाजे 24 एकरांवरती हा किल्ला पसरलेला आहे. या किल्ल्याची तटबंदी अतिशय भक्कम आहे. दुहेरी तटबंदी या प्रकारातली ही तटबंदी आहे. या सर्वात उंच बुरुजावरती आपल्याला व्याल शिल्प पाहायला मिळतं. हा आहे हनुमान बुरुज, किल्ल्यावरचा सर्वात उंच बुरुज. समोरच आपल्याला सिद्धेश्वर मंदिर पाहायला मिळतं. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सिद्धेश्वर मंदिराला भेट दिली होती. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा. किल्ल्यावरून दिसणारा सिद्धेश्वर मंदिराचा विस्तीर्ण असा हा परिसर. या मंदिरामध्ये सोलापूरची सर्वात मोठी यात्रा भरते, जिला गड्डा यात्रा म्हणतात. इथल्या दगडी चबुतऱ्यावर केलेले हे सुंदर कोरीव नक्षीकाम. तसंच बुरुजांमधल्या भिंतींमध्ये आपल्याला अनेक देवदेवतांची चित्र कोरलेली दिसतात. संध्याकाळी 5 वाजल्यानंतर या बुरुजावर जायला सक्त मनाई आहे. इतिहास आणि भक्कम बांधकाम यामुळे सोलापूरचा हा किल्ला आपल्या स्मरणात राहतो. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ ते मला खाली कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही या जागे आला आहात का आणि तुमचा या जागेबद्दलचा काय अनुभव आहे तेही मला ऐकायला आवडेल. तेही तुम्ही मला खाली कमेंट करून जरूर कळवा. आणि अजूनही तुम्ही इनक्रेडिबल मेमरी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बरोबरच बेल नोटिफिकेशन आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळतील. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ ते मला खाली कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.